तर आधीच अडचणीत असलेल्या गृहमंत्रालयावर नवा आरोप झालाय. पुण्यातील कारागृह अधीक्षक हिरालाल जाधव यांनी तडकाफडकी बदली केल्याप्रकरणी इच्छा मरणाची मागणी केली आहे. त्यासाठी त्यांनी महिनाभराची मुदत दिली आहे. आपल्याबरोबर आरोप झालेल्या अधिकाऱ्यांनी गृहमंत्रालयात अर्थपूर्ण व्यवहार केल्यानं त्यांच्यावर कारवाई झाली नसल्याचा आरोप जाधव यांनी केलाय. पुरावे नसताना कारवाई झाल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे. दरम्यान याबाबत जाधव यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी. पुण्यातील कारागृह अधीक्षक हिरालाल जाधव यांनी इच्छा मरणाची मागणी केलेली आहे आणि त्यांची निलंबनाची कारवाई झाल्यानंतर त्या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी ही सगळी मागणी केलेली आहे. निलंबन कोणामुळे झालेलं आहे, कोणाच्या सहीने झालेलं आहे? गृहमंत्री अनिल देशमुख साहेबांच्या सहीने माझं निलंबन झालेलं आहे. बरं, मग याच्यामध्ये गृहमंत्री अनिल देशमुख आहे त्यांचा तुम्ही उल्लेख करताय, ते पण या सगळ्या प्रकरणात त्यांना माहिती होती का किंवा ते पण या प्रकरणामध्ये सामील आहेत? नाही, मला फक्त एकच म्हणायचं आहे, आत्ताच्या प्रकरणामध्ये जे परमवीर सिंग साहेबांनी जे आरोप केलेत त्याच्यामध्ये पवार साहेबांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे. अनिल देशमुख साहेबांची जी तक्रार झाली त्याची चौकशी झाल्याशिवाय आम्ही कुठलंही काही करणार नाही. तर मग माझ्यासारख्या सामान्य माणसाचं किंवा सामान्य अधिकाऱ्याचं तुम्ही तक्रारीची चौकशी झाल्याशिवाय काय कारवाई केली नाही, एवढं माझा थेट प्रश्न आहे. आणि माझा आणखीन एक प्रश्न मोठा आहे की मी अप्पर मुख्य सचिव मनुकुमार श्रीवास्तव साहेबांना माझ्या पोस्टिंगसाठी किंवा माझ्या डी आय जीच्या प्रमोशनसाठी त्यांनी मला 1 लाख रुपये मागितले असा जर मी त्यांच्यावर आरोप केला, त्या आरोपावरनं तुम्ही त्यांना निलंबित करणार का? नाही करणार, कारण त्या माझ्या तक्रारीची सत्यता किंवा चौकशी पडताळली पाहिजे. तसं माझ्या बाबतीत माझ्या तक्रारीच्या माझ्या विरोधात ज्या तक्रारी झाल्या त्याची चौकशी व्हायला पाहिजे होती, तसं काहीच झालेलं नाही. त्यामुळे माझ्यावर फार मोठा अन्याय झालेला आहे, त्यामुळे मी इच्छा मरणाची परवानगी मागितलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडपोरसह किरण ताजणे, झी मीडिया, पुणे. ताडोबातल्या वाघिणीची चाल म्हणजे सोलापूर जिल्ह्यात बोगस डॉक्टरांविरोधात मोहीम पुन्हा सुरू करण्यात आली आहे. जिल्ह्यातल्या बोगस डॉक्टरांचा शोध जिल्हा आरोग्य प्रशासनानं सुरू केला आहे. मागच्या वर्षी अशा 50 पेक्षा जास्त बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्यात आली होती. यावेळेसही कोरोनाचा प्रभाव वाढलेला असताना बोगस डॉक्टरांना शोधण्याचं काम हाती घेतल्याचं जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर शीतल कुमार जाधव यांनी सांगितलं. उस्मानाबाद इथं नागरिकांना लुटणाऱ्या टोळीच्या स्थानिक गुन्हे शाखेनं मुसके आवळल्यात. या टोळीतील 5 जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याजवळील गावठी पिस्तूल, मोबाईल, दुचाकी आणि 60,000 रक्कम पोलिसांनी जप्त केली आहे. ही टोळी राष्ट्रीय महामार्गावर दुचाकी आडवी लावून नागरिकांना लुटत होती. त्यानंतर धूम स्टाईलनं दुचाकीवरून फरार होत होते. लॉकडाऊनच्या काळात बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यातल्या रुई नालकोल या गावातील मोहम्मद बाबा देवस्थानची जमीन हडपल्याचा प्रकार समोर आलाय. आष्टीचे माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या संस्थेवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या नावे आता ही जमीन झाली आहे. जमीन गैरव्यवहारातील खोट्या स्वाक्षऱ्यांचा बनावट दस्तावेज जी 24 तासच्या हाती लागलाय. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे 24 तास.